हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पनीरची भुर्जी। कढईमध्ये मी 3 पळी तेल घेतलंय। तेल गरम झालं की आपण जिरं घालणार आहोत। तेल गरम झाले, मी आता जिरं घालते। जिरं चांगलं तडतडलं की आपण कांदा घालणार आहोत। मी एक कांदा घेतलाय मोठा बारीक चिरून। कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे तेलात। चांगला फ्राय करायचा आहे कांदा तेलामध्ये। सोनेरी कलर येईपर्यंत आपण कांदा भाजून घेणार आहोत। चांगला फ्राय झाला कांदा की आपण हिरवी मिरची घालणार आहोत। 3 मिरच्या घेतल्यात मी इथं बारीक तुकडे करून। मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर टाका, नको असेल तर नाही टाकले तरी चालतंय। आता कांदा मिरची फ्राय झाली आहे। आपण आता टोमॅटो घालून घेणार आहे। इथं मी 1 टोमॅटो घेतलाय बारीक चिरून। तो पण चांगला आपल्याला तेलात भाजून घ्यायचा आहे। दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचे, कांदा टोमॅटो मिरची। टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतवायचा आहे। आलं लसूणची पेस्ट घेतली मी, 1 चमचा टाकते। ते पण चांगलं तेलात घ्यायचं आहे आपल्याला 2 मिनिटं परतवून। इथे तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घेऊ शकताय, चवीनुसार। मी अर्धा चमचा घेतले।
आता बाकीचे मसाले आपण टाकून घेऊ. इथे मी धना पावडर वापरली आहे 2 चमचे. गरम मसाला 1 चमचा घेतला आहे. लाल तिखट घेतलं आहे मी 1 चमचा. चांगलं हलवून घेऊया. एकजीव होण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेऊ. चांगली ग्रेव्ही तयार होईल. ग्रेव्ही चांगली एकजीव झाली. आता तेल सुटायला लागले ग्रेव्हीला. चांगली एकजीव झाली ग्रेव्ही. मसाला एक साईडला करून घेते म्हणजे आपल्याला बेसन भाजून घ्यायला. बेसन भाजून घेण्यासाठी इथं थोडंसं तेल घेते मी, अर्धा चमचा. एक चमचा बेसन घेतलंय. तेलात चांगलं भाजून घ्यायचं खमंग असं. मस्त खमंग असं भाजून घ्यायचं बेसन. एकजीव करून घ्यायचा मसाला सगळा. चांगलं परतवून घ्यायचं. पाणी घातले थोडंसं जरा ग्रेव्ही चांगलीशी घट्ट होण्यासाठी. बेसननी छान टेस्ट येते भुर्जीला, पनीर भुर्जीला.
आता आपण पनीर घालणार आहोत. पनीर मी असं क्रश करून घेतलं आहे. क्रश करून घेतले पनीर. आता हलवून घेऊ. एक 4 ते 5 मिनटं हलवून घ्यायचं. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. बारीक चिरून घेतली मी कोथिंबीर. हलवून घेऊया चांगले. झाली आपली रेडी पनीर भुर्जी. झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढायची. झाली रेडी. पनीर भुर्जी रेडी झाली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.